नमस्कार, मी प्रियाज रेसिपीज मराठीमध्ये तुमचं मनापासून स्वागत। आज आपण बनवणार आहोत गाजर हलवा। रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्ही जर चॅनलवरती प्रथमतः आला असेल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राइब केलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राइब करा आणि सोबतच बेल आयकॉन ही नक्की प्रेस करा, ज्यामुळे चॅनलवरती येणाऱ्या नवनवीन व्हिडिओची तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल। गाजर हलवा बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूया। सर्वप्रथम 1 किलो गाजर स्वच्छ धुवून साल काढून खिसून घेतलेले आहेत। यानंतर साधारणतः 200 ग्रॅम साखर, 7 ते 8 काजू पाकळी व बदाम, 4 टेबलस्पून साजूक तूप, 1 टेबलस्पून विलायची पावडर आणि 1 ग्लास दूध। आता गॅस ऑन करून त्यावरती एक कढई ठेवली आहे। यामध्ये आपण साधारण 4 टेबलस्पून साजूक तूप टाकायचं आहे। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तूप कमी जास्त करू शकता। गॅसची फ्लेम मीडियम करते। आता यामध्ये आपण काजू बदामचे तुकडे टाकले आहेत। हे छान आपण गोल्डन फ्राय करून घेणार आहोत। तुम्हाला हवे असल्यास याचे तुम्ही आणखी बारीक तुकडे करू शकता किंवा अख्खे ठेवले तरी चालतील। पाहू शकता अशा प्रमाणे सोनेरी रंगावरती काजू बदाम तळले गेल्यानंतर आपण ते प्लेटमध्ये काढून घेणार आहोत। तळलेले काजू बदाम हलव्यामध्ये अप्रतिम लागतात। आता उरलेल्या तुपामध्ये आपण गाजराचा खीस ही परतून घेणार आहोत। हलवा बनवण्यासाठी वापरात येणारी गाजर हे थोडेसे मोठ्या आकारामध्ये असतात। बाजारामध्ये गेल्यानंतर थोड्या मोठ्या आकारामधील जर गाजर तुम्ही आणले तर त्याचं खीस करणं किंवा ते खिसणं सोपं जाईल। आता हा सर्व खीस तुपामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा आहे। इथे आपण साधारण 1 किलो गाजर वापरलेले आहेत। तुम्ही पाहू शकता तुपामध्ये परतल्यामुळे याचा थोडासा रंग चेंज झाला आहे, हलकासा ऑरेंज कलर याला आला आहे। आता झाकण ठेवून साधारण 10 मिनिटांसाठी आपण हे वाफेवरती शिजू देणार आहोत। 10 मिनिटांनंतर चेक करूया। तुम्ही पाहू शकता गाजराला पाणी सुटलं आहे। आता पुन्हा एकदा सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि खाली करपलं तर नाही ना हे पाहायचं आहे। शक्यतो गाजराचा हलवा बनवण्यासाठी नॉनस्टिकी कढई किंवा जाड बुडाचं भांडं वापरा। स्टीलच्या भांड्यामध्ये बनवू नका, नाहीतर ते करपण्याची शक्यता आहे। आता पुन्हा एकदा झाकण ठेवून आपण 10 मिनिटांसाठी आणखी वाफेवर शिजू देणार आहोत आणि 10 मिनिटांनंतर चेक करूया। हीच प्रोसेस आपण गाजराचा खीस निम्मा क्वांटिटी होईपर्यंत करणार आहोत। म्हणजे 1 किलो गाजराचा आपण अर्धा किलो खीस शिल्लक राहील इथपर्यंत आपण हीच प्रोसेस पुन्हा पुन्हा करणार आहोत आणि वाफेवरतीच शिजवून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता साधारण 20 ते 25 मिनिटांनंतर आपला गाजराचा खीस हा निम्मा झालेला आहे आणि याला छान कलरही आलेला आहे। आता यामध्ये आपण साखर टाकून घेऊया। इथे मी 1 किलो गाजरासाठी 200 ग्रॅम साखर वापरली आहे। तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता। साखरेमुळे सुद्धा आता पाणी सुटेल आणि त्या पाण्यामध्ये सुद्धा आणखी एकदा आपण हा गाजराचा खीस शिजवून घेणार आहोत। पाहू शकता साखरेमुळे पाणी सुटायला सुरुवात झालेली आहे
आणि कलरही चेंज झाला आहे, थोडासा डार्क कलर झाला आहे। आता हे झाकून ठेवून आणखी 10 मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत। साखरेमुळे गाजराच्या खिसाला खूपच पाणी सुटलेलं आहे आणि याचा कलर खूपच डार्क झालेला आहे। आता यामध्ये आपण विलायची पावडर टाकून घेऊ, मिक्स करून घ्यायचं आहे। आता यामध्ये साधारणतः अर्धा ग्लास दूध टाकायचं आहे आणि पुन्हा एकदा हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत। तुम्ही पाहू शकता साखरेमुळे गाजराच्या खिसाचा रंग हा खूपच डार्क झाला होता। दूध टाकल्यानंतर हा कलर थोडासा लाईट झाला आहे। आता त्यामध्ये तळलेले काजू बदामही टाकून घेते। काजू बदामही व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आता हे दूध व गाजराच्या खिसाला सुटलेलं पाणी पूर्णपणे आटून हा मोकळा फडफडीत होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत। यासाठी पुन्हा एकदा झाकण ठेवते आणि आणखी 10 मिनिटांसाठी आपण हे व्यवस्थित शिजवून घेणार आहोत। 10 मिनिटांनंतर पाहू शकता पाणी बऱ्यापैकी आटलं आहे। आणखी 5 मिनिटं शिजवायचं आहे आणि पाणी पूर्णतः आटल्यानंतर गाजराचा हलवा खाण्यासाठी तयार आहे। तुम्ही पाहू शकता अप्रतिम असा हा गाजराचा हलवा बनून तयार आहे। तुम्ही पाहू शकता पूर्ण प्रोसेस होण्यासाठी आणि पूर्ण पाणी आटून हा असा या पद्धतीने गाजराचा हलवा तयार होण्यासाठी साधारण 40 ते 45 मिनिटं लागलेले आहेत आणि असा हा मोकळा फडफडीत गाजराचा हलवा बनून तयार आहे। थंड झाल्यानंतर आणखीनच ड्राय होतो। तुम्ही पाहू शकता। आता सर्विंग बाउल मध्ये आपण हे काढून घेऊया। तयार आहे गरमागरम खमंग असा उत्तम चवीचा गाजराचा हलवा। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्स मध्ये कमेंट करून सांगायला विसरू नका। सोबतच रेसिपीला लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज रेसिपीज मराठी या चॅनेलला नक्की सबस्क्राइब करा। भेटूयात पुन्हा, तोपर्यंत धन्यवाद।